आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. इचलकरंजीतील यंत्रमाग कामगारांची मुलगी झाली न्यायाधीश, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीशी सामना करून मिळवले यश. इचलकरंजी येथील एका यंत्रमाग कामगाराची मुलगी न्यायाधीश झाली आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तिने हे यश मिळवले आहे. येथील यंत्रमाग कामगार नामदेव पठाडे यांची कन्या कुमारी प्रियंका नामदेव पठाडे हिची न्यायाधीश पदी नियुक्ती झाली आहे. यानिमित्त अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे तिचा उचित सत्कार करण्यात आला. कुमारी प्रियंकाचे क्रीडा शिक्षक विजय मुतालिक आणि नाना भोसले यांच्या हस्ते तिला गौरवण्यात आले. त्याचबरोबर मुलगा मुलगी असा भेदभाव न करता कुमारी प्रियंकाला शिक्षण दिल्याबद्दल तिच्या माता पित्यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी प्रियंका हिने शिक्षणाविषयी आणि न्यायाधीश पदापर्यंत कशी झेप घेतली याविषयी अनुभव कथन केले. या प्रसंगी मराठा महासंघ शहराध्यक्ष संतोष सावंत, जिल्हा संघटक अरविंद माने, तालुका उपाध्यक्ष नितीन पाटील, युवक अध्यक्ष दीपक रावळ, किरण पवार, रवी शिंदे, विजय तोडकर, अनिल केसरकर, सागर ठेंबुगडे, अनुराधा शेलार, वैष्णवी मुतालिक, विनोद बाबर, दत्ता डंबाळ, कुमार केसरी, विनायक गधडे, तुषार जगताप, संजू पाटील, दयानंद मिसाळ, अक्षय गायकवाड, नेताजी मोरे, दीपक मिरगे व असंख्य समाजबांधव उपस्थित होता. माझ्या वाटचालीतला हा माझा पहिला सत्कार आहे जो अखिल भारतीय मराठी महासंघ आणि त्याचबरोबर वसुंधरा सामाजिक सेवाभावी संस्था इचलकरंजी यांच्या वतीने ठेवण्यात आला. म्हणजे हा माझा आयुष्यातला पहिला सत्कार आणि म्हणजे खरंच मला खूप छान वाटतंय आणि इथून पुढच्या सुद्धा वाटचालीसाठी म्हणजे मला खरंच म्हणजे खूप प्रेरणा मिळाली इथं आणि मी या म्हणजे दोन्ही संघटनांची आभारी आहे. मानकर न्यूज साठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.